परत एकदा लॉकडाऊन केला आहे आणि आपण काही करू शकत नाही, फक्त घरी बसू शकतो. कसं झालंय की आपण नॉर्मल माणूस कसा बसा काही करू शकतो, पण जर एखादा कंटेंट क्रिएट करणं एवढं इझी नाहीये, कारण आता लॉकडाऊन आहे त्यामुळे आपल्याला काही हॅपनिंग गोष्ट आपण विचार जरी केला तरी ते पॉसिबल नाही होत. आणि याच गोष्टीमुळे मी थांबलो होतो, कारण ऑलमोस्ट एक मंथ झालाय. मी गेल्या वेळी 15 एप्रिलला काहीतरी एक ब्लॉग पोस्ट केला होता आणि त्यानंतर मी इंस्टाग्रामच्या रील्समधले व्हिडिओज फक्त युट्यूबला पोस्ट केले होते. खरं सांगायचं म्हटलं तर या वीकमध्ये फ्रायडेला माझी एक्झाम संपली, युनिट टेस्ट होती माझी, तर म्हणून मला हे 2 दिवस भेटले. त्यामुळे म्हटलं थोडा विचार केला पाहिजे ब्लॉगिंगबद्दल पण. आणि आता लॉकडाऊन आहे म्हटल्यावर डेली बेसिसवर काहीतरी मी शूट करू शकतो, त्यामुळे मी माझा डेली रुटीन काय आहे या बाबतीतच मी तुम्हाला या ब्लॉगमध्ये दाखवणार आहे. आणि मग पुढे विचार करू अजून काय पॉसिबल होत असेल. कसं आहे की आता 4:30 वाजल्यापासून 7:15 पर्यंत ऑलमोस्ट आम्ही क्रिकेट खेळतो, खाली बॉक्स क्रिकेट खेळतो, तर माझा तिथे एक वेळ चांगला जातो. थोडा फिजिकल ऍक्टिव्हिटीज पण होतात आपल्या, समजून घरात बसून पडून राहण्यापेक्षा एक थोडं बरं आहे ते. आणि रात्री काय फोन यूज करण्यातच जातो, म्हणजे चिल करण्यातच टाइम जातो. तर हा असा माझा एक बेसिक रुटीन असतो जो मे बी सगळ्यांचा असेल. नॉर्मली सगळ्यांचा रुटीन हाच असणार, जेवायचं झोपायचं एवढंच. बाकी काय करण्यासारखं पण नाही, लोक तरी काय करणार ना. दिस वॉज माय डेली रुटीन इन लॉकडाऊन अँड इट्स नाव ओव्हर. तर आता झोपायची वेळही झालेली आहे, तर आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटू. सो गाईज, लेट्स कॅच अप इन द नेक्स्ट ब्लॉग. टिल देन स्टिल दिस स्टे सेफ. बाय. Out to face it, my heart went off like crazy. You pressed your arms on my head, we fell into my small bed. You started out to face it, my heart went off like crazy.